नमस्कार. 15 ऑगस्टला आपण 75व्या स्वातंत्र्य वर्षामध्ये पदार्पण केलं. याच अनुषंगाने आपण एकंदरीतच स्वतंत्र भारतातली लोकशाहीमधली सगळ्या नागरिकांची काय भूमिका आहे हे समजून घेत आहोत संविधानाच्या चष्म्यातून, या नागरिकनामा या सिरीजच्या माध्यमातून. आज आपण नागरिकनामाच्या या एपिसोडमध्ये बोलणार आहोत मूलभूत कर्तव्यांविषयी. अत्यंत महत्वाचा विषय आहे जेव्हा आपण नागरिकांची भूमिका समजून घ्यायचा प्रयत्न करतो. आपल्या संविधानामध्ये भाग 4 मध्ये मूलभूत कर्तव्य दिलेली आहेत. भाग 4 क मध्ये मूलभूत कर्तव्यांच्या तपशिलात जाण्याच्या पूर्वी मूलभूत कर्तव्यांना धरून काही 2-3 रंजक फॅक्ट्स मला इथे सांगायला आवडतील. ज्यावेळेला आपलं संविधान लिहिलं गेलं आणि नंतर 1950 साली 26 जानेवारी पासून जेव्हा अंमलात आलं, त्यावेळची जर का आपण संविधानाची कॉपी बघितली, ओरिजिनल कॉपी, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मूलभूत कर्तव्य दिसणार नाहीत. कारण आपल्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य ही नंतर घातली गेलेली आहेत. ती झाली 1976 सालापासून आपल्या संविधानाचा भाग. 1976चा काळ म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहितीये की हा राष्ट्रीय आणीबाणीचा काळ होता आणि त्या काळामध्ये 42वी जी घटना दुरुस्ती झाली, 42वी जी संविधान दुरुस्ती झाली, त्या दुरुस्ती अंतर्गत मूलभूत कर्तव्य आपल्या संविधानामध्ये ऍड करण्यात आली आणि तेव्हापासून ती आपल्या संविधानाचा भाग आजतागायत आहेत. असा स्वाभाविक प्रश्न येऊ शकतो की ज्या वेळेला संविधान तयार होत होतं त्यावेळेला संविधान सभेतल्या लोकांना असं वाटलं नाही का की हक्कांसोबतच मूलभूत कर्तव्य पण संविधानाचा भाग असायला पाहिजेत? तर याला 2-3 अंगांनी याचा विचार करता येईल. एक तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या संविधानाचं जे पहिलं पान आहे, ज्याला आपण उद्देशिका म्हणतो, ही उद्देशिका जर का पूर्ण आपण वाचली तर आपल्याला लक्षात येईल की ऍक्च्युली एक नागरिक म्हणून आपली सगळी जी काही कर्तव्य ती या उद्देशिकेतच दिलेली आहेत. आम्ही भारताचे लोक इथल्या प्रत्येक नागरिकाला न्यायाची गॅरंटी देतो, स्वातंत्र्याची गॅरंटी देतो, समानतेची वागणूक मिळेल याची गॅरंटी देतो, दर्जांची संधींची सगळ्यांना समानता मिळेल याची गॅरंटी देतो. यापेक्षा अजून वेगळी काय असणार आहेत कर्तव्य? तर त्यामुळे उद्देशिकेमध्येच बराचसा कर्तव्यांचा अंश, बराचसा नागरिकांकडून या संविधानाच्या काय अपेक्षा आहेत, आपल्या देशाच्या काय अपेक्षा आहेत, हा भाग आलाच होता. तो झाला पहिला भाग. दुसरं असं, जर का आपण आपले मूलभूत हक्क बघितले तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला असं दिसून येतं की आपले मूलभूत हक्क हे काही ऍब्सोल्यूट नाहीयेत किंवा असे नाहीयेत. म्हणजे उदाहरणार्थ मूलभूत हक्कांमधली भाषा जर का आपण बघितली तर सर्वच मूलभूत हक्क काय म्हणूया आपण एक्सरसाइज करण्याचा, त्याची अंमलबजावणी करण्याचा आपल्याला हक्क आहे जोपर्यंत माझ्या कृतींमुळे दुसऱ्याच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन होत नाही तोपर्यंत. तर त्यामुळे मूलभूत हक्कांमधली पण भाषा अशीच आहे की प्रत्येकाने जबाबदारीने वागलं पाहिजे, दुसऱ्याच्या हक्काचं उल्लंघन होणार नाही, दुसऱ्याला त्रास होणार नाही, अशा पद्धतीने आपण आपल्या हक्कांची अंमलबजावणी केली पाहिजे. तर त्यामुळे माझा असा अंदाज आहे की एक वेगळी मूलभूत कर्तव्य लिहावीत असं बहुधा संविधान करताना वाटलं नसेल. आणि तिसरं सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की इतके वर्ष आपण पारतंत्र्यामध्ये होतो, पण 1947 पासून इथे लोकशाही आली, आपण स्वतंत्र झालो आणि आपलं राज्य आलं. आता आपल्या राज्यामध्ये एकंदरीतच संविधानाची आपल्या देशाची ओनरशिप इथले लोक घेतीलच. हे एक त्याच्या मागे काय म्हणूया आपण एक अझम्पशन होतं. असं मानलं गेलं की लोक इथले आता त्या दृष्टीने वागतीलच, जबाबदारीने वागतीलच. तर माझा असा अंदाज आहे की या सगळ्या गोष्टींचा विचार करता संविधानामध्ये त्यावेळेला बहुधा मूलभूत कर्तव्यांचा वेगळा समावेश केलेला नसावा. पण 1976 पासून मूलभूत कर्तव्य ही आपल्या संविधानाचा भाग आहेत. आता ही मूलभूत कर्तव्य नक्की काय आहेत ते आपण बघूया. सो मी म्हटलं तसं भाग 4 क मध्ये संविधानाच्या मूलभूत कर्तव्य दिलेली आहेत आणि
याच्यामध्ये जर का थोडंसं मूलभूत कर्तव्य तुम्ही अर्थातच टेक्स्ट नंतर वाचू शकाल संविधानाच्या कॉपीतून, पण जर का एक साधारण अंदाज घ्यायचा झाला की याच्यात काय लिहिलेलं आहे, तर पहिली जी 3-4 कर्तव्य आहेत ती साधारणपणे एकंदरीतच राष्ट्राप्रतीची आहेत, संविधानाप्रतीची आहेत. उदाहरणार्थ संविधानाचं पालन करणं, त्याचे आदर्श व संस्था, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत याचा आदर करणं, जे आपल्याला म्हणजे सगळ्यांना साधारण माहितीच आहे. सो ही पहिली 3-4 कर्तव्य सार्वभौमता, देशाची एकता एकात्मता सुरक्षित राहील यासाठी काम करणं ही आहेत. पुढे थोडं आपण असं गेलं तर आपलं संविधान असंही म्हणतं की आपला देश हा भयंकर विविधतेचा देश आहे. मग ती धर्मांची असेल, भाषिक असेल, प्रादेशिक असेल, तर या सगळ्या विविधतेच्या पलीकडे जाऊन एक देश म्हणून आपण एकत्र आहोत. जे बंधुतेचं प्रिन्सिपल आहे, तत्व आहे उद्देशिकेतलं, ते आपण पुरेपूर पाळलं पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि हे आपलं एक कर्तव्य आहे असं आपल्याला आपलं संविधान सांगतं. खूप महत्वाचं, दररोजच्या आयुष्यामध्ये ज्याचा आपल्याला विचार करायला लावेल असं पुढचं कर्तव्य आहे, ते म्हणजे स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या ज्या काही प्रथा असतील आपल्या समाजातल्या, त्यांचा मी त्याग करायला पाहिजे. आणि इथे आपल्याला अनेक वेळेला दिसतं की आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी आपण पाळतो की ज्याच्यातून कदाचित स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा येत असेल, तर तिथे भूमिका घेण्याचा वाव आहे आणि ती भूमिका मी घ्यायला पाहिजे की हे बरोबर नाहीये आणि आपण हे नाही केलं पाहिजे. ही भूमिका घेणं माझ्या संविधानातल्या कर्तव्यांना अपेक्षित आहे. त्याच्यानंतर पुढे अर्थातच आपण बघू की पर्यावरणाचा देखील विचार आपल्या संविधानाच्या कर्तव्यांमध्ये केलेला आहे. जसे वने, सरोवरे, नद्या, वन्य जीवसृष्टी यांचं संरक्षण होईल या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. विज्ञानवादी दृष्टिकोन बाळगला पाहिजे असं देखील एक आपलं मूलभूत कर्तव्य आहे. आणि अर्थातच या यादीमध्ये 2002 साली अजून एक मूलभूत कर्तव्य जे घातलं गेलं ते आहे लहान मुलांच्या शिक्षणाला धरून. म्हणजे 6 ते 14 या वयोगटातल्या मुलांचं शिक्षण होईल हे पाहणं ही प्रत्येक आई वडिलांची किंवा जो कोणी त्या बाळाचा, मुलाचा केअरटेकर असेल त्याची जबाबदारी आहे असं आपले मूलभूत कर्तव्य सांगतात. एक मी नक्कीच इथे सांगेन की एकंदरीतच मूलभूत कर्तव्य भाग 4 क हा जो भाग आहे तो आपण नेहमी आपल्या उद्देशिकेसोबत समजून घेतला पाहिजे संविधानाच्या. आणि मग आपल्याला कळेल की एकंदरीतच आपलं संविधान आपल्या सर्व नागरिकांना एक ऍक्टिव्ह रोल घ्यायला सांगतंय. एक सक्रियपणे आपण या सगळ्या प्रोसेसमध्ये सहभागी होऊ. असेही होईल की अनेक वेळेला आपल्याला म्हणजे आपल्या हक्कांसाठी देखील लोकप्रतिनिधींसोबत काम करावं लागेल, गव्हर्नमेंट सोबत काम करावं लागेल. ते करणं हे देखील आपलं मूलभूत कर्तव्य आहे असा साधारणपणे अर्थ आपल्या संविधानातल्या पूर्ण टेक्स्ट मधून आपल्याला लागतो. त्यामुळे पुन्हा एकदा संविधान आपण समजून घेऊया, आत्मसात करूया आणि कृतीत आणूया. धन्यवाद.